वेलकम टू यश अकॅडमी कराड. यश अकॅडमी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, हा चॅनल तुमच्या येणाऱ्या सर्व एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉन बेल ही प्रेस करायला विसरू नका. कारण इथून पुढं JEE मेन असेल, नीट असेल किंवा MHT CET असेल, या सर्व एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील किंवा उपलब्ध होतील आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळेल. आज आपण काही मोजकेच प्रश्न या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की ज्यामुळं तुम्हाला पुढच्या प्रश्नांना किंवा प्रश्न सोडवताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. So let us start. The first question to you: the stereoisomers that are formed by electrophilic addition of bromine to trans-but-2-ene is or are. म्हणजे इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत पहा. A 2 enantiomers and 2 mesomers, B 1 racemic and 2 enantiomers, C 2 identical mesomers, D 2 enantiomers. आता इथं तुमच्या लक्षामध्ये येणं अपेक्षित आहे की इलेक्ट्रोफिलिक, so there is a formation of positively charged species and there is a addition reaction takes place across double bond आपण म्हणूया. आणि इथं काय होतं, ब्रोमीन जो असणार आहे Br2, हा जो Br असेल तो Br सिंगल बॉन्ड असणार आहे. त्यामुळे ही इलेक्ट्रॉन पेअर जी असणार आहे, जर एका Br कडे गेली तर इट अक्वायर्स पार्शियल निगेटिव्ह चार्ज अँड अदर अक्वायर्स पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. त्यामुळे देर इज अ फॉर्मेशन ऑफ इलेक्ट्रोफाईल ब्रोमोनियम आयन हा तयार होऊ शकतो. मग इथं trans-but-2-ene म्हणजे कार्बन कार्बन इथं डबल बॉन्ड असणार आहे आणि each carbon is attached to one methyl and hydrogen atom. Here also one methyl group and a hydrogen atom. So this is the structure of trans-but-2-ene. आता इथं जर आपण पाहिलं तर हे मिथाइल ग्रुप दे आर पॉइंटिंग इन अपोजिट डिरेक्शन, सो इट इज अ ट्रान्स. जे इथं इलेक्ट्रोफाईल जो असणार आहे तो या कार्बन कार्बन डबल बॉन्डवर, बिकॉज देर इज अ वन सिग्मा अँड वन पाय बॉन्ड इज इन्वॉल्ड इन ऍडिशन रिॲक्शन. म्हणजे तिथं ते पाय इलेक्ट्रॉन्स हे भाग घेतात आणि डबल बॉन्ड इज कन्वर्टेड इन टू सिंगल बॉन्ड. म्हणजे sp2 हायब्रिडायझेशनचं रूपांतर हे sp3 हायब्रिडायझेशन मध्ये होतं आणि यापासून जे स्ट्रक्चर मिळतं ते या पद्धतीचं असणार आहे. कार्बन पा CH3CH, इकडे एक Br येईल, सिंगल बॉन्ड CH आणि Br, म्हणजे CH3 4 कार्बन ऍटम असणार आहेत. इथंही CH3 टर्मिनलला असेल, 2 हायड्रोजन ऍटम्स एका साइडला, इथं 2 Br असतील. Br म्हणजे इथं हे जर आपण पाहिलं तर this is the meso product because this organic compound contains 2 chiral carbon atoms which are the same. आणि त्यामुळं हे असं स्ट्रक्चर मिळालं किंवा असंही स्ट्रक्चर ते असू शकतं. इथं CH3 असेल, here CH3 and the 2 hydrogen atoms lie to the right hand side and Br to the left hand side, but both are identical. So these are the 2 identical meso products. So the correct option, आता इथं आपण बघूया की
नेमकं मिसो प्रॉडक्ट म्हणजे काय असणार आहे? मिझोमर्स आर द टाइप ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स इन विच 2 कायरल कार्बन्स आर प्रेझेंट अँड दोज आर सिमिलर. म्हणजे हा एक कार्बन आणि हा एक, हे 2 कार्बन ॲटम जे असणारे आहेत. And this carbon atom is attached to 1 hydrogen, 1 methyl, 1 Br, and this total group. And the second carbon atom is attached to 1 hydrogen, 1 methyl, 1 Br, and this is the total group 4. That is the difference. म्हणजे इथं हे both carbons are chiral carbon atoms आणि both are identical किंवा similar. त्यामुळं आन्सर जे असणार आहे ते 2 identical mesomers. C is the correct option. बरोबर आहे. Now the next question to you. Number of paramagnetic oxides among the following given oxides is. You are given 1, 2, 3, 4, 5 and 6 oxides. आता या 6 oxides मधून you have to find out the oxides which is or number of paramagnetic oxides among the following given oxides. Options are A1, B2, C3, D0. आता इथं असं दिलं असल्यामुळं आपल्याला थोडंसं डिफिकल्टी लेवल वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. बरोबर आहे. म्हणजे गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे असे प्रश्न पाहिल्यानंतर मनामध्ये एक भीती निर्माण होते की हे किती अवघड असणार आहे, पण काही काळजी करायचं कारण नाही. Li2O लिथियम ऑक्साईड जे असणार आहे ते टॉईस ऑफ Li, म्हणजे Li चे ऑक्सिडेशन स्टेट असेल +1, म्हणजे इथं 2 प्लस झाले तर इथं काय असणार आहे 2 मायनस. कॅल्शियम 2 प्लस तर ऑक्सिजन 2 मायनस. इथं सोडियमच्या बाबतीमध्ये देखील टॉईस ऑफ Na प्लस, तर इकडं O2 2 मायनस, म्हणजे इथं KO2 बरोबर आहे, K प्लस आणि O2 -1. Mgच्या बाबतीमध्ये पण तुमच्या लक्षात येईल की 2 मायनस, याच्यामध्ये देखील असणार आहे 2 मायनस. आता इथं ऑक्सिजन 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 ऑक्सिजन, त्यामुळं ह्या गोष्टी आपण विचारात घ्यायच्याच नाही. राहिले 2 फक्त. इथं ऑक्सिजन जो असणार आहे तो कसा दिसतोय O2 2 मायनस असणार आहे. म्हणजे ऑक्सिजन जो असणार आहे O प्लस O गिव्स O2 बरोबर. आता इथं atomic number 8, इथं atomic number 8, so total number of electrons are 16 electrons. पण याच्यामध्ये 2 मायनस आहे, म्हणजे याचा अर्थ 2 इलेक्ट्रॉन्स हे घेतले गेलेले आहेत. म्हणजे टोटल देर आर 18 इलेक्ट्रॉन्स. 18 इलेक्ट्रॉन्स असल्यामुळं 18 इलेक्ट्रॉन झाले पहा, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये किती होत आहेत पहा, O2 -1 आहे. म्हणजे इथं ऑक्सिजन प्लस ऑक्सिजन इज इक्वल टू O2. 8 plus 8 is equal to 16, but there is a -1, so one only electron is accepted by oxygen atom, so there are 17 electrons. त्यामुळे 18 ही इवन फिगर असेल तर 17 ही ऑड असणारी आहे. मग एक स्ट्रक्चर आपण इथं आता बघूया, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. मॉलिक्युलर ऑर्बिटल डायग्राम जी असणारी आहे ती ऑक्सिजनची O2 मॉलिक्युलची असणारी आहे. इथं ऑक्सिजन ॲटम बरोबर आहे. 16 इलेक्ट्रॉन्स असतील तर 2 4 6 8 10 12 14 15 अँड 16 बरोबर आहे. हे 16 असतील. 2 घेतले तर 18 झाले बरोबर आहे. म्हणजे पेअर्ड इलेक्ट्रॉन्स आहेत, त्यामुळे डायमॅग्नेटिक प्रॉपर्टी ते दाखवू शकतात. परंतु जर इथं आपण पाहिलं 17 2
O2 मायनस 1 इथं आपल्याला दिसतंय पहा, ऑक्सिजन -1, एक इलेक्ट्रॉन जादा घेतलेला आहे, त्यामुळं 17 इलेक्ट्रॉन झाले. म्हणजे याचा अर्थ दिस इज द पॅरामॅग्नेटिक. म्हणजे फ्रॉम गिवन oxides there is only one oxide which is a paramagnetic in nature. So the correct option is A1. Next, the number of unpaired electrons in K3 Cr oxalate thrice. You have to find out the number of electrons. Options are 3, B4, C2 and D1. म्हणजे इथं हे तुम्हाला सिम्प्लिफाय करावं लागेल. याचा आयनीभवन दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल 3K+ आणि इकडं काय येणार आहे एवढं जर पाहिलं तर या 3-. So the oxidation state of Cr is a +3. Correct. Oxidation state Cr ची +3 आहे, but you are asked number of unpaired electrons. So here the atomic number of Cr is 24. So its electronic configuration, chromium has completed its electronic configuration of argon 18, त्यानंतर 3D4 आणि 4s2 हे Cr चे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. परंतु इथं ऑक्सिडेशन स्टेट Cr ची +3 असल्यामुळे 3 इलेक्ट्रॉन्स गेले असतील, यातला हे 2 गेले आणि यातून 1 कमी झाला, म्हणजे 3D3 झालं. सो देयर आर 3 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. सो करेक्ट ऑप्शन इज ए. म्हणजे ए हे त्याचं करेक्ट ऑप्शन असणार आहे. बरोबर. नेक्स्ट, मॅच द फॉलोइंग. कॉलम 1 and 2 you are given. Some reactions are given. म्हणजे इथं ABCD अशा 4 रिएक्शन्स दिलेल्या आहेत आणि कॉलम 2 मध्ये PQRS नेम ऑफ रिएक्शन दिलेले आहे. म्हणजे त्या ज्या रिएक्शन्स असणारे आहेत त्या रिएक्शनची नावं दिली आहेत. गॅटरमन रिएक्शन आहे, सँडमियर आहे, क्लेमन्सन रिडक्शन, रोझनमन रिडक्शन आणि 4 ऑप्शन्स आर गिवन टू यू. म्हणजे इथं मॅच तुम्हाला करायचा आहे. तर मॅच करताना तुमच्या लक्षात यायला पाहिजे की हा प्रश्न पाहिलं की मनामध्ये एक मोठी भीती निर्माण होते, पण तसं भिण्याचं काही कारण नाही. डोंट टेक टेन्शन. परंतु काही गोष्टी तुमच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की CH3CH2CHO दिस इज द अल्डिहाइडिक ग्रुप, दॅट इज द फॉर्मिल ग्रुप और विच कंटेन्स C double bond O group. And if you observe the product, propane is a form, N-propane is formed, so CHO is converted into CH3. म्हणजे यातला एक ऑक्सिजन गेलेला आहे आणि तिथं 2 हायड्रोजन ॲटम्स आलेले आहेत. सो इट इज अ रिडक्शन रिएक्शन and which is carried out by using zinc amalgam in concentrated HCl. So this is the reaction in which oxygen of carbonyl group is removed and 2 hydrogen atoms are added. So there is a conversion of C double bond O to CH2, that is the methylene group. आणि मग अशा 2च रिएक्शन्स आहेत. एक आहे ती क्लेमन्सन रिडक्शन आहे आणि सेकंड रिएक्शन इज अ वॉल्फ-किश्नर रिडक्शन असणार आहे. दोन्हीमध्ये सेम प्रोसेस घडते, परंतु पद्धती मात्र स्टेप्स त्यामध्ये वेगळ्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे इथं ए बरोबर कोण असणार आहे? क्लेमन्सन रिडक्शन, दॅट इज आर. सेकंड रिएक्शन जर पाहिली तर C double bond OCl, दिस बेन्झाइल ग्रुप इज कन्वर्ट किंवा COCl ग्रुप इज कन्वर्टेड इनटू अल्डिहाइड ग्रुप. म्हणजे इथं H आलेला आहे, म्हणजे Cl इज रिप्लेस्ड बाय हायड्रोजन अँड इट कंबाइन्स विथ Cl टू फॉर्म HCl. म्हणजे बेन्झाइल क्लोराइड पासून बेन्झाल्डिहाइड मिळतो. हे देखील एक प्रकारचं रिडक्शन आहे, कॅटॅलिटिक रिडक्शन, पार्शियल रिडक्शन ते असणार आहे. आणि मग हे पार्शियल रिडक्शन जे असणार आहे ते कुणाचं असणार आहे तर रोझनमंड असणार आहे. म्हणजे बी कुणावरून मॅच होतो तर यस बरोबर मॅच होतो. थर्ड रिएक्शन जर पाहिली तर N2X डायझोनियम सॉल्ट आहे एरोमॅटिक. Reaction is carried out with copper powder and HCl. So there is a formation of
chlorobenzene, N2X nitrogen is liberated and byproduct is HX आपण म्हणूया. तर यामध्ये कॉपर पावडर जी वापरलेली आहे आणि HCl वापरलेला आहे, तर ही जर रिॲक्शन जर आपण पाहिली तर इट इज नथिंग बट ए गॅटरमन रिॲक्शन इन विच व्हेरी पुअर प्रॉडक्ट ऑफ हॅलोअरिन इज फॉर्म्ड. म्हणजे इथं पी हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे किंवा सी मॅचेस विथ पी. डी च्या बाबतीमध्ये देखील बेन्झीन डायझोनियम, एरोमॅटिक बेन्झीन डायझोनियम हलाइड आहे, इज ट्रीटेड विथ CuCl in presence of HCl, it gives chlorobenzene. या दोन रिॲक्शन जर पाहिल्या सी आणि डी तर थोड्या सिमिलर जाताना दिसत आहेत, परंतु टाइप ऑफ रिॲक्शन किंवा नेम रिॲक्शन मात्र ह्या भिन्न असणाऱ्या आहेत. म्हणजे इथं डी जो असणार आहे तो इट मॅचेस विथ सँडमियर्स रिॲक्शन दॅट इज क्यू. म्हणजे या पद्धतीनं तो शोध घेतला तर कमी वेळेमध्ये होतो. आणि मग नाव यू गो टू द गिवन ऑप्शन्स. AR कुठं आहे, इथं दिसतोय, इथे एक दिसतोय. त्यानंतर BS, बी ला S इथं एक दिसतोय, म्हणजे इथं AR BS, CP आणि DQ म्हणजे इथं दिस इज द करेक्ट ऑप्शन ऑफ दिस MCQ. म्हणजे इन दिस वे you have to find out the correct option. Next, and this is the last reaction or MCQ of this video. So after explaining this MCQ, I will stop here. आता इथं त्याने काय म्हटलंय पहा, final product of the reaction is, you are given a reactant, the reaction is carried out by using thionyl chloride, that is SOCl2. 4 options are given, so you have to find out the correct option from the given options. Answer option हे करेक्ट तुमचा मिळणं गरजेचं आहे. तर हे स्ट्रक्चर मोठं दिसतंय, खूप कॉम्प्लिकेटेड दिसतंय, परंतु यातल्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहित असणं अपेक्षित असणार आहे. इथं तुम्हाला माहित आहे की दिस OH group is attached to sp2 hybridized carbon atom. So the bond between this oxygen and carbon of benzene ring is a very strong bond. त्यामुळे इथं लवकर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन होणार नाही. बरोबर आहे. इथं आता पाहिलं आपण तर इथं CH2OH आहे, त्यामुळे दिस OH ग्रुप इज अटॅच्ड टू sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम. त्यामुळे दिस ग्रुप कॅन इझिली बी रिप्लेस्ड. इथं हे जर स्ट्रक्चर आपण पाहिलं तर सायक्लिक स्ट्रक्चर दिसत आहे, but this carbon is a sp3 hybridized carbon atom. So both this OH group can easily be replaced by Cl. आणि मग असा प्रॉडक्ट शोधायचा की ज्यामध्ये हे दोन्ही OH ग्रुप्स रिप्लेस झालेत, परंतु हा OH ग्रुप जो डायरेक्ट एरोमॅटिक रिंगला जोडलाय तो मात्र रिप्लेस झालेला असणार नाही. असा प्रॉडक्ट शोधायचा, संपलं. म्हणजे हे बेसिक माहित असेल तर तुमच्या लक्षात येईल पहा. तर इथं डी स्ट्रक्चर मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सो करेक्ट ऑप्शन इज अ डी. म्हणजे स्ट्रक्चर खूप मोठं आहे म्हणून याचा आन्सर ऑप्शन शोधताना खूप गोंधळ होतो. तर त्यातल्या बेसिक गोष्टी तुम्हाला जर माहित असतील तर घाबरण्याचं काहीच कारण त्याच्यामध्ये येणार नाही. मला वाटतंय हे निश्चित कमी प्रश्न असतील, परंतु तुमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे असणारे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तो शेअर करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.